आज मी तुम्हाला दाखवते गोवन एग करी। अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे, त्यामुळे आता अजिबात वेळ फुकट नको घालूया। गॅस सुरू करूया आणि सुरुवात करूया। 2 टेबलस्पून आपण इकडे तेल घेऊया। तेल गरम वगैरे व्हायची काही वाट बघायची नाही, कारण आपल्याला मसाला भाजायचा आहे। तर आपण इथे घेऊया 2 टेबलस्पून धणे, 6 लसणाच्या पाकळ्या सालं काढून घेतलेली आहेत, 8 ते 10 काळी मिरी, 1 टेबलस्पून जिरं आणि ओलं किसलेला नारळ आहे, साधारण अर्धा वाटी घेतलेला आहे। त्यानंतर इकडे घेतल्या 10 सुक्या मिरच्या, काश्मीरी घेतलेत मी। आता हे मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचंय। मोठ्या फ्लेमवर 5 मिनिटं मी हे छानपैकी भाजून घेतलेलं आहे। छान असा खमंग सुगंध इकडे सुटलेला आहे। आता मी काय करते, हे थंड करते आणि मग मिक्सरला ग्राइंड करून घेते। आता आपण ह्याच मिक्सरमध्ये आमसुलं जी आपण भिजत ठेवलेली आहे ती आपण घालूयात आणि ह्यात घालूया मीठ चवीप्रमाणे। छान सगळा मसाल्याला ते लागणार आहे। झाकण लावूया आणि आता ग्राइंड करून घेऊया। तर मसाला वाटून झालेला आहे। आता आपण गॅस सुरू करूया। तेल घेऊया, जास्त तेल नाही घालायचं आहे, 1 चमचा घेऊया तेल। तेल तापलेलं आहे। आता आपण ह्यात 1 मिरची घेऊया। आता हा जो मसाला आहे तो आपण ह्यात घालूया। थोडंसं पाणी, छान असं मिक्स करून घेऊया, कारण मसाला जो वाटलेला आहे तो सगळा मिक्स झाला पाहिजे छानपैकी। अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याच्यावर झाकण द्यायचं आणि छान अशी उकळी होऊन द्यायची आहे। आणि ती उकळी आली की मग आपण त्याच्यात नंतर उकडलेली अंडी घालणार आहोत। इथे मी 4 अंडी घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, ती आपण कट करून घेऊया। फक्त एकाचे 2 भाग करायचे आहेत, जास्त नाही करायचे आहेत। अख्खं अंड ठेवलं तरी चालणार आहे। मस्तपैकी तवंग आलेला आहे। तेल आपण कमीच घातलेलं, पण हे सगळं खोबऱ्याचं तेल आहे। खोबरं आपण कधी पण गरम केलं आणि छान ते उकळलं गेलं की त्याला अशी छान तरी येते। मिक्स केलंय। आता आपण ह्याच्यामध्ये तुम्ही अख्खी अंडी पण ठेवू शकतात, पण मी अर्धी ठेवते नेहमी, मी त्याला पूर्ण आतमध्ये तो मसाला जातो म्हणून मी अर्धी करते। छान असा मसाला त्या अंड्याला लागला गेला पाहिजे, तरच त्या बैदा करी म्हणजेच गोवन एग करीला मजा आहे। आता ते नुसतं अंड लागेल आणि आता ह्याला झाकण देऊन आपण फक्त 1 स्टीम येऊन द्यायची छानपैकी। मस्तपैकी गोवन एग करी तयार आहे। तर तुम्ही ही रेसिपी करायची आहे, पटकन आणि छान अशी झटपट होणारी रेसिपी आहे। मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे। आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाकायचं।